नमस्कार, कार्यक्रम अतुल्य शोध मध्ये तुमचं स्वागत। आज या कार्यक्रमात आम्ही तुम्हाला भेटवणार आहोत समाजातील अशा लोकांना जे काही वेगळं करू इच्छितात, विशेष करू इच्छितात। प्रवाहाच्या विरुद्ध जाण्यासाठी परिस्थिती आणि वातावरण योग्य असण्याची गरज नाही, गरज आहे इच्छाशक्तीची, उत्साहाची आणि आत्मविश्वासाची, संवेदनशीलता विचाराची आणि समजण्याची। काही लोकांच्या जीवनाचा उद्देशच असतो लोकांचं कल्याण करणं, ते मार्ग निवडत नाहीत, स्वतः मार्ग तयार करतात, ते असतात आमचे खरे नायक, असाधारण आणि अजिंक्य। आज सर्वात प्रथम तुमची ओळख करून देतो अशा व्यक्तीशी जे स्ट्रीट चिल्ड्रन म्हणजे बेवारस मुलांसाठी काम करतात। खरंच हा विचारच खूप हिमतीचा आणि धैर्याचा आहे। कधी मुलांचे चेहरे तुम्ही काळजीपूर्वक पाहिलेत? छोटे मोठे, काही खोडकर, काही चंचल, काही भोळे, परंतु आत्मविश्वासानं भरलेले आणि निरागस। फरक आहे यांच्यात आणि स्ट्रीट चिल्ड्रन मध्ये। फरक खूप मोठा आहे। फरक आहे गरिबीचा आणि पालन पोषणाचा, परंतु हा फरक नष्ट करतं शिक्षण, आणि हाच विडा उचलला आहे मदन त्रिपाठी यांनी। शाळेत जाणं, शिक्षण घेणं मुलांचा मूलभूत अधिकार आहे। आपल्या राज्यघटनेत सुद्धा तसंच नमूद केलेलं आहे। परंतु आर्थिक विषमता, सामाजिक मागासलेपणा, कौटुंबिक समस्या मुलांना शाळेत जाण्यापासून वंचित करतात। याचा परिणाम मुलं बालमजुरी करताना दिसतात, नाहीतर रस्त्यावर, रेल्वे प्लॅटफॉर्मवर बेसहारा भटकताना आढळतात, काहीतरी करून आपल्या पोटाची खळगी भरत असतात। गरजेपोटी त्यांना नको नको ती कामं करावी लागतात। शिक्षणानं वर्तमान घडतं आणि भविष्य बदलत। मुलांना शाळेत पाठवण्यासाठी एक अभियान सुरू केलं गेलं, स्कूल चले हम, चला शिकूया आपण। पण शाळेत जायचं तर कसं जायचं? कोण यांचा हात पकडेल आणि म्हणेल चला माझ्या बरोबर, चला आपण शिकूया, स्कूल चले हम। सर्व शिक्षा अभियानांतर्गत राज्य शिक्षा केंद्रातील इंदूरमधील अधिकारी मदन त्रिपाठींनी या बेवारस मुलांना पाहिलं, त्यांचा हात हातात घेतला आणि त्यांना म्हणाले चलो स्कूल चले हम, चला शिकूया आपण। इंदूरच्या बाजारात फिरत असताना मी पाहिलं की काही मुलं भटकत आहेत, तर काही रस्त्याच्या कडेला झोपलेली आहे। तेव्हा मला असं वाटलं की सर्व शिक्षा अभियानाचा जो एक प्रमुख उद्देश आहे, 6 ते 14 वर्ष वयोगटातील मुलांना शिक्षण द्यायचा, मुख्य प्रवाहात आणण्याचा, त्यासाठी मला असं वाटलं की माझा टार्गेट ग्रुप तर याच जिल्ह्यात आहे। जर मी या मुलांना शिक्षणाच्या मुख्य प्रवाहात आणलं तर सर्व शिक्षा अभियानाचं ध्येय पूर्ण होईल। आणि माझ्या मनात विचार आला की का नाही या मुलांचा सर्वे करायचा, या मुलांचं लोकेशन ठरवून त्यांना सुविधा पुरवायच्या, आणि त्यातूनच ही मुलं शिक्षणाच्या मुख्य प्रवाहात येतील। त्यांनी संपूर्ण शहरात जागोजागी सर्वे केला, अशा मुलांचा शोध घेतला जी शाळेत जायला आतापर्यंत वंचित होती, त्यांना शाळेत आणलं, हळूहळू त्यांचं मन शिक्षणात गुंतवलं। त्यांनी अशा मुलांना शोधलं जी रस्त्यावर आणि प्लॅटफॉर्मवर आपलं बालपण घालवित होती, लक्षहीन। सुरुवातीला अडचण ही होती की ही मुलं कुठं राहतात, त्यांना शोधायचं कसं, कारण दिवसा एवढ्या मोठ्या शहरात त्यांना गाठणं खूप अवघड होतं। ही समस्या होती की हे राहतात कुठं, त्यांना आपण आणावं कसं। जेव्हा आम्ही रात्री सर्वे केला तेव्हा मला माहिती मिळाली
की यांची काही निर्धारित ठिकाण आहे आणि तिथंच ही मुलं झोपतात की कुछ इनके निर्धारित स्थान है जहां पर ये बच्चे रात में सोते हैं। आणि अशा तऱ्हेने 5-6 ठिकाणी आम्ही रात्री 11 वाजल्यापासून 3 वाजेपर्यंत सलग जिल्हा अधिकारी सीईओ एचडीएम बीआरसी जनशिक्षक आमचे शिक्षक आमचे एपीसी जे सर्व शिक्षा अभियानाशी संबंधित आहेत सर्वांनी रात्री त्या ठिकाणी जाऊन मुलांशी बातचीत केली। काही मुलांना पालक होते काहींना पालक नव्हते कोणाची आई होती तर कोणाचे वडील होते तर काहींचं कोणीच नव्हतं। तिथंच आमच्या जिल्हाधिकाऱ्यांनी त्यांना हार घातले त्यांच्या प्रवेशासंबंधीची एक औपचारिकता पूर्ण केली लाडू वाटले चॉकलेट्स वाटले आणि त्या मुलांना आम्ही आमच्या गाडीत बसवून आमच्याकडे एक निवासस्थान आहे तिथे आणून ठेवलं। अशा प्रकारे एक एक करून 58 मुलांना आपल्या बरोबर आणण्यात मदन त्रिपाठी यशस्वी झाले। त्यानंतर आजूबाजूच्या गावांना भेटी देऊन त्यांनी सर्वे केला आणि नवीन संकल्प करून घरविहीन मुलांसाठी वसतिगृह तयार केलं। गावागावात जाऊन रात्री जिल्हाधिकारी सर्वे करत होते। बेघर आणि सहारा नसलेली मुलं आम्हाला मिळत होती। या प्रकारे संपूर्ण जिल्ह्यात एक मोहीम राबवली जात होती। त्यातून आमच्याकडे 200 मुलं आज मिळालेली आहेत। एकतर ती खूप गरीब आहेत अनाथ आहेत सहारा नसलेली आहेत निराधार आहेत अशा मुलांना आणून आम्ही इथं ठेवलेलं आहे। प्रशासनानं सुद्धा त्यांचं ऐकून घेतलं आणि त्यांना पूर्ण सहकार्य केलं आणि त्यामुळे त्यांना यश आलं। त्यांनी तात्काळ एक इमारत जी जुनी इमारत होती त्यासाठी 54 लाख रुपये मंजूर करून दुरुस्ती करून या मुलांसाठी वसतिगृह तयार करून दिलं आणि या वसतिगृहातील मुलांना एक निधी सुद्धा सुरू केला। आज आमच्याकडील 200 मुलांना मध्य प्रदेश शासन आणि सर्व शिक्षा अभियानाची मदत घेऊन एक निधी दिला जातोय। या निधीतून मुलांना निरंतर भोजन वसतिगृह सुविधा कॉम्प्युटर शिक्षण योगा याशिवाय व्यावसायिक शिक्षण सुद्धा दिलं जातं। त्यातून ही मुलं अगरबत्ती डबे तयार करतात त्याचप्रमाणे कॉम्प्युटर सुद्धा शिकतात। आज सगळं काही इथं सुरू केलेलं आहे। आज आमची ही मुलं प्राथमिक आणि माध्यमिक विद्यालयात शिक्षण घेत आहेत। आज ही मुलं शिक्षणाच्या मुख्य प्रवाहात आलेली आहेत। आता जी नवीन मुलं येत आहेत त्यांच्यासाठी सुद्धा आम्ही निरंतर असंच काम करणार आहोत। आमच्या कामाचा क्रम असाच चालू राहणार आहे। ज्यांनी शाळा सोडलेली असेल किंवा जी मुलं नवीन असतील त्यांच्यासाठी सुद्धा आम्ही प्रयत्न करू आणि त्यांना मुख्य प्रवाहात सामावून घेऊ। वसतिगृहात राहून शिक्षण घ्यायला पहिल्यांदा ही मुलं तयार नव्हती खूप रडत असत परंतु आता परिस्थिती बदलली आहे। आता ही मुलं वसतिगृहातून घरी जायच्या आठवणीनं सुद्धा रडतात। ही मुलं छतावरून उडी मारून पळून जात असत। काही मुलांना आम्ही रात्री पळून जाताना पकडलेलं आहे। त्यांना इथं ठेवणं हे खूपच कठीण काम होतं। नंतर आम्ही त्यांचे केस कापले नखं कापले चांगले कपडे त्यांना दिले राहण्यासाठी चांगलं इथं वातावरण त्यांना दिलं संगीत सुरू केलं कॉम्प्युटरचं शिक्षण दिलं चांगलं जेवण दिलं नाश्ता दिला तेव्हा कुठं मग 5-6 महिन्यानंतर ही मुलं या वसतिगृहात राहायला तयार झाली। खर तर ही मुलं पूर्वी स्वतंत्रपणे राहत होती फिरत होती भटकत होती एका वेगळ्या वातावरणात वाढत होती। त्यांना आम्ही इथं आणून एका सामान्य वातावरणात इथं त्यांना ठेवलं त्यांच्या समस्या दूर करून त्यांना इथं राहायला तयार केलेलं आहे। खरं आहे सर मी इथं पहिल्यांदा आलो तेव्हा मला हे बिलकुल आवडलं नाही। मी 2-3 वेळा पळून गेलो चाकू चालवायचा प्रयत्न केला त्यानंतर आमचे सर आले ते म्हणाले मी आलो आता हा चाकू घे आणि चालव माझ्यावर। माझी खरंच हिंमत झाली नाही। सगळ्यात कठीण काम वेगळंच होतं। मुलं येत होती परंतु इथं येऊन ती थांबत नव्हती राहत नव्हती। रात्री पळून जात असत शिव्या देत असत एकमेकांना मारत असत कारण 4 मुलं कुठून येत तर 4 मुलं कुठून येत त्यांच्यात रात्री भांडणं होत रात्री पळून जात। विशाल शाळेत येण्यापूर्वी तू काय करीत होतास? विणकाम करत होतो। आणि कुठे राहत होतास? घरात की रस्त्याच्या कडेला? सर रस्त्याच्या कडेला झोपत होतो। जून 2010 मध्ये सुरू झालेली ही मोहीम आज जोमात आहे। मुलं उत्साहानं आणि मन लावून शिकत आहेत स्वतःसाठी नवीन स्वप्न बघत आहेत।
या मुलांना शिकवणारे शिक्षक सुद्धा मुलांच्या शिक्षणासाठी सज्ज आहेत, सातत्यानं निस्वार्थी भावानं प्रयत्न करीत आहेत. इथं जी मुलं आलीत त्यांना सुरुवातीला कसं वागावं कसं बोलावं याची माहिती नव्हती. त्यांना आम्ही हळूहळू शिकवलं. समजा दीदी वर्गात आल्यावर कसं उभं राहायचं, गुड मॉर्निंग कसं म्हणायचं, दुसऱ्या मुलांबरोबर कसं वागायचं, आपल्यापेक्षा जे मोठे आहेत त्यांच्याशी कसं बोलायचं, या सगळ्या गोष्टी आम्ही त्यांना शिकवल्या. म्हणजे वेगवेगळ्या वयातील आणि वेगवेगळ्या वर्गातील मुलांना आम्ही खरंच कष्ट घेऊन शिकवलं. खर तर मुलं ही खोडकरच असतात, पण त्यांना जर व्यवस्थित समजून सांगितलं तर ती आपलं म्हणणं ऐकतात आणि त्याप्रमाणे वागतात सुद्धा. आनंदी खेळणारी मुलं पाहून मदन त्रिपाठींना खूप समाधान मिळत. आज मुलांकडे राहायला जागा आहे, मनामध्ये आशा आहे आणि शिकून सवरून समाजात सन्मानपूर्वक जगण्याचं स्वप्न सुद्धा ती बाळगतायत. घरापासून मशीद असेल दूर, तर रडणाऱ्या मुलाला तू अवश्य हसा. मदन त्रिपाठी आपल्या कामात यशस्वी झाले आहेत. त्यांच्या शोधक वृत्तीनं मुलांना शाळेपर्यंत पोहोचवलंय. काही करण्याची इच्छा बाळगणं ही वेगळी गोष्ट, परंतु त्यासाठी इच्छाशक्ती असणं ही दुसरी गोष्ट आहे. बऱ्याच वेळा असं होतं की एखादं संशोधन केलं जातं, परंतु हे संशोधन मर्यादित राहतं. जेव्हा सूर्य प्रकाश आणि ऊर्जा देतो तेव्हा तो भेदभाव करत नाही की कुणाला द्यायचं आणि कुणाला द्यायचं नाही. आज सौर ऊर्जेमुळे शहर प्रकाशित होत आहेत, मग खेड्यांनी मागं का राहायचं? आणि हे प्रत्यक्षात आणलंय एस रंजन यांनी. त्यांनी सौर ऊर्जेला इतकं सोपं करून टाकलंय की तुम्ही मोबाईल सुद्धा चार्ज करू शकता. सौर ऊर्जा निसर्गाच्या अनेक प्रकारच्या ऊर्जा स्रोतापैकी एक आहे, जो कधी नष्ट होणार नाही. आमच्या गरजा वाढत आहेत, ऊर्जा स्रोत मात्र मर्यादितच आहेत आणि दिवसेंदिवस ते घटत आहेत. अशा वेळी सौर ऊर्जा एक चांगला पर्याय होऊ शकतो. जगभरात या गोष्टीची जाण वाढलेली आहे, सौर ऊर्जेचा वापर सुद्धा वाढलेला आहे. सौर ऊर्जेचा वापर भारतात हळूहळू वाढत आहे. सरकार आणि सामान्य नागरिक यावर कार्य करीत आहेत. बोस्टन विश्वविद्यालयात MBA शिकलेले एस रंजन यांनी आपल्या सहकाऱ्यांच्या मदतीनं सौर ऊर्जेवर संचलित उपकरणांचा विकास केला आहे. भोपाळमध्ये राहणारे एस रंजन यांनी मनात आणलं असतं तर त्यांना परदेशात एक चांगली नोकरी मिळाली असती, परंतु त्यांनी आपल्या देशात राहून परंपरेला फाटा देऊन एक नवीन पर्याय शोधला आहे. त्यांनी सोलर ऊर्जेवर आधारित लाईट आणि मोबाईल चार्जर सारखी उपकरणं तयार केली आहेत. जेव्हा मी SBI मध्ये कामाला सुरुवात केली तेव्हा मी ग्रामीण भागात जात असे. तिथं मी पाहिलं, तिथली परिस्थिती पाहिली. शेतकरी बॅटरी वापरतात, परंतु बॅटरी लगेच खराब होते. केरोसिन पासून जो प्रकाश मिळतो त्या प्रकाशात वाचन आणि काम करणं खूपच अवघड असतं. तेव्हा आम्ही असा विचार केला की कमीत कमी एक बल्ब लागेल एवढा तरी प्रकाश पडेल असं काहीतरी उपकरण तयार करा ज्यामध्ये वाचन करता येईल किंवा काही काम करता येईल. त्याचबरोबर हे देखील पाहिलं की किंमत सुद्धा कमी असली पाहिजे जेणेकरून ती सामान्य माणसाला परवडेल. सौर ऊर्जाद्वारा संचालित ही वस्तू आहे, ग्रामीण भागासाठी आम्ही ही बनवलेली आहे. यातून दोन बल्ब आणि मोबाईल चार्जिंगची सुविधा दिलेली आहे. म्हणजे दोन बल्ब यांना जोडून आपण कुठे याचा प्रकाश पाडू शकता, त्याचा प्रकाश एवढा असतो की आपण या प्रकाशात सहज वाचू शकता किंवा रात्री कामही करू शकता. ही उपकरण वापरण्याची पद्धत आहे ती खूपच सोपी आहे. याला इथं दोन पिन आहेत आणि दोन बल्ब आहेत. हे LED बल्ब आहेत. या पिन साठी दिलेल्या डिझाईन मध्ये या पिन्स लावायच्या आणि बस ऑन करायचं. त्याचबरोबर आम्ही मोबाईल चार्जिंगची सुविधाही दिलेली आहे. काय होतं की खेड्यामध्ये आज सगळ्यांच्याकडे मोबाईल आहेत, परंतु वीज नसल्यामुळे चार्जिंगची मोठी समस्या आहे. ही गोष्ट लक्षात घेऊन आम्ही इथे एक मल्टी युटिलिटी मोबाईल चार्जिंगची सोय केलेली आहे. यातही असं काही विशेष करायचं नाहीये, या पिन्स लावायच्या बस मोबाईल चार्ज होतो.
रंजन यांनी शोधून काढलेलं हे उपकरण किती उपयोगी आहे, जनतेच्या हिताचं किती आहे हे जाणून घेण्यासाठी आम्ही मध्य प्रदेश ऊर्जा विकास निगमचे चीफ इंजिनियर भुवनेश पटेल यांना भेटलो. आपल्या कामाच्या व्यापातून त्यांनी आग्रह मान्य केला आणि आपलं मत प्रदर्शन व्यक्त केलं. हे मुलांसाठी खूप चांगलं आहे आणि एक नवीन संशोधनांतर्गत एक मायक्रो प्रोजेक्ट फायनान्ससाठी हे संशोधन दाखल करून घेतलं पाहिजे. तुम्ही हे उन्हामध्ये 2 तास चार्ज केलं आणि नंतर घरात घेऊन गेलात की मोबाईल चार्ज करू शकता. दुसऱ्या मोबाईल बाबत काय होतं की त्याला असं पिन लावावी लागते आणि उन्हात ठेवावा लागतो, त्यामुळं एक किमती मोबाईल खराब होऊ शकतो. त्यामुळे काय होतं की प्रॉडक्टच उन्हात जात होत. यामध्ये मात्र वेगळी गोष्ट आहे, तुम्ही तुमचा मोबाईल घर बसल्या चार्ज करू शकता. सौर ऊर्जेवर आधारित लाईट आणि मोबाईल चार्जिंग उपकरण ग्रामीण क्षेत्रात सर्वश्रेष्ठ उपाय आहे. यामुळे 2 खोल्यात एकाच वेळी प्रकाश आपण पाडू शकतो आणि मोबाईल सुद्धा चार्ज करू शकतो. घर किंवा कामाच्या ठिकाणी प्रकाशासाठी हा खरंच चांगला उपाय आहे. या मशीनमध्ये एक सोलर पॅनल लावलेलं आहे आणि 2 वॅटचे सुपर LED बल्ब्स आहेत. एक छोटा परंतु एक मजबूत असा डबा आहे ज्यामध्ये बॅटरी आणि स्वयंनिर्मित सर्किट आणि मोबाईल चार्जिंग पॉइंट आहेत. हे जे उत्पादन आहे ते वापरायला खूपच सुटसुटीत आहे. हा एक सोलर लॅम्प आहे, त्याच्यामध्ये एक पॅनल लावलेला आहे. दिवसा तुम्हाला हे उन्हात ठेवावं लागतं, उन्हात ठेवलं दिवसभर की रात्री तुम्ही 7 ते 8 तास प्रकाश यापासून मिळवू शकता. म्हणजे 10 बाय 10 प्रकाशाची खोली तुम्ही सहज प्रकाशित करू शकता. वापरायला सोपं असलेल्या या उपकरणामध्ये प्रकाश देणारे 2 LED बल्ब्स आहेत आणि मोबाईल चार्जिंगची सोय आहे. हे जे सौर पॅनल आहे ते सुद्धा 10-15 वर्षापर्यंत टिकतं. खूप सुरक्षित आणि भक्कम असे उपकरण आहे, आग लागण्याचा धोका नाही, कसलाच धोका नाही. म्हणजे मेंटेनन्सचा खर्च नाही, इंधनाचा खर्च नाही आणि खूप भरवशाचं आणि सहज घेऊन जाता येणारे उपकरण आहे. या उत्पादनाची जर मी केरोसिनच्या दिव्याबरोबर तुलना केली, म्हणजे समजा एखादा माणूस 2 दिवे केरोसिनचे 4 तास जाळत असेल तर याचा खर्च तो किती दिवसात काढेल. जर तुम्ही सबसिडीवर हे खरेदी केलं तर मला वाटतं 8-1 महिन्यामध्ये तुम्ही याची परतफेड करू शकता. 20-25 वर्ष आपण याचा वापर करू शकतो. फक्त आपल्याला बॅटरी बदलण्याशिवाय काहीही करावं लागत नाही. जर आपण व्यापारी दराने केरोसिन खरेदी केलं तर 5 महिन्यातच याचा खर्च निघतो. नवीन विचारच आपल्याला मार्ग दाखवू शकतो आणि भविष्याला जास्त प्रकाशमान करू शकतो. रंजन यांचा प्रयत्न असाच आहे. शिकणं आणि शिकवणं सर्वांच्या हातात नसतं, खूप कठीण काम आहे. ठाऊक नाही कोणी शोधलं हे शिक्षण, शोधलं कोणी असेल, परंतु हे सर्वांसाठी गरजेचं केलेलं आहे. शिक्षणाबरोबरच खेळणं आवश्यक असतं तर बरं झालं असतं. एकलव्य एक संस्था, एक NGO ज्यांनी मुलांच्या शिक्षणात एक नवीन संशोधन केलं ज्यामुळे मुलांचं शिकण्यामध्ये मन रमू लागलं आणि जगामध्ये एकलव्याबद्दल आदर निर्माण झाला. आज अशाच एकलव्याची एक कहाणी. शिक्षण आपल्या जीवनाचा एक आधार स्तंभ आहे. विचारांना गती देण्यासाठी आणि बौद्धिक विकास वाढवण्यासाठी शिक्षणाचं महत्त्वपूर्ण स्थान आहे. परंतु सद्य परिस्थितीत शिक्षणात अनेक समस्या आहेत ज्यामुळे शिक्षण घेणं एक ओझं वाटतं. हेच कारण आहे की शाळा सोडण्याचं प्रमाण मुलांमध्ये खूप आहे आणि शालेय शिक्षण पूर्ण केलेल्या मुलात समजसुद्धा कमी आहे. पाठांतर, अर्थविहीन शब्द लक्षात ठेवणं, शिक्षा भोगणं, शिक्षकांमध्ये कौशल्य नसणं, परीक्षा प्रणाली अशा प्रकारच्या अनेक समस्या आहेत. सद्य परिस्थितीत सुधारणा घडवण्यासाठी मुलांना अर्थपूर्ण आणि रोचक पद्धतीने शिक्षण देणं गरजेचं आहे आणि या उद्देशानं मध्य प्रदेशात
1982 मध्ये एकलव्याची स्थापना झाली. एका अगदी सामान्य शाळेत समतेवर आधारित सर्व मुलांना चांगलं शिक्षण मिळावं हे 1982 मध्ये आमचं ध्येय होतं आणि आजही तेच ध्येय आहे. आज जर आपण पाहिलं तर सरकारी शाळांमध्ये खूप आव्हानं आहेत, अडचणी आहेत. म्हणजे एका जरी अडचणीचा आपण विचार केला तरी आपल्याला त्या शाळांसाठी काहीतरी मदत करावीच लागेल. प्राथमिक स्कूलों को बेहतर बनाना चाहते हैं तो कुछ ना कुछ उनको आपको सहयोग करना पड़ेगा. आज आम्ही 90 गावांमध्ये शिक्षण प्रोत्साहन केंद्र चालवतोय. प्राथमिक शिक्षणामध्ये मदत करणं हा त्यामागचा मुख्य उद्देश आहे. एकलव्यनं 30 वर्षांमध्ये अनेक संशोधनं केली आहेत. ही संशोधनं शोध आणि पाठ्यक्रम स्तर, वैयक्तिक स्तर, सामुदायिक स्तर, शिक्षक आणि प्रशिक्षण स्तर आणि शिक्षण प्रणाली स्तरावर सुद्धा केली आहे. एकलव्य माध्यमातून शिक्षकांना प्रशिक्षण देणं, शाळेत अनेक कार्यक्रम आयोजित करणं, चकमक सारख्या बालपत्रिकेचं 26 वर्षांपासून नियमित प्रकाशन करणं, स्रोत आणि संदर्भ यासारख्या महत्त्वपूर्ण पत्रिकांचं प्रकाशन करणं, शिक्षण, समाज आणि विज्ञान यासारख्या विश्वस्तरांवरील पुस्तकांचा अनुवाद करून प्रकाशन करणं, समुदाय आणि शाळांमध्ये ग्रंथालयाची स्थापना करणं, खेळातून विज्ञान शिकवणं यासारखी लहान वाटणारी कार्य पण त्यांचा प्रभाव मात्र खूपच मोठा पाहायला मिळतो. अशा प्रकारे एकलव्याचं प्रकाशन जे आम्ही 1985 मध्ये सुरू केलं, चकमक प्रकाशन सुरू करून याचा उद्देश हाच आहे की सर्वांना संधी मिळावी, पुस्तकाच्या या विशाल जगाची ओळख त्यांची व्हावी. मग ते कोणी असो, मुलं असोत किंवा पालक असोत, शिक्षक असोत, या ग्रंथालयातून जी काही पुस्तकं मिळतात ती मुलं वाचतात, दुसऱ्या मुलांशी चर्चा करतात, त्यांना चित्रांच्या माध्यमातूनही गोष्टी समजतात. वाचण्यामुळे त्यांना खूप आनंद मिळतो, त्यांची मनोवृत्ती बदलते, ज्ञान मिळतं आणि देशविदेशातील गोष्टीही समजतात. ग्रंथालयाची पुस्तकं देण्यामध्ये हाच हेतू आहे की मुलांना नेहमीची शाळेची पुस्तकं असतात त्यामध्ये रस वाटत नाही. एकलव्यद्वारे जी ग्रंथालयाची सुविधा दिली जाते तिथली पुस्तकं मुलं वाचतात. मी आता 1 वर्षापासून बघतोय मुलांमध्ये एक जिज्ञासा वाढलेली आहे एवढी की ग्रंथालयाचा जसा वेळ होतो तसं मुलं धाव घेतात. एकलव्याचा पाठ्यक्रम निर्मिती आणि सरकारी शाळेचं काम सुधारण्यासाठी एक खूप मोठा संशोधक असा ग्रुप निर्माण झालेला आहे ज्यामध्ये शिक्षण तज्ज्ञ आहेत, वैज्ञानिक आहेत, भाषा तज्ज्ञ आहेत. आणि हा ग्रुप खूप दीर्घ काळापासून इथं काम करतो आहे आणि त्यामुळं NCERT मध्ये समाविष्ट होणं किंवा इतर राज्यातील समस्या जाणून घेणं त्यांना सहज शक्य होत आहे. आणि त्यातूनच आमच्या लक्षात येत आहे की ही जी समस्या आहे ती केवळ आमचीच नाही तर खूप मोठ्या समुदायाची आहे आणि त्यासाठी चांगलं करणं, काहीतरी योगदान देणं फार आवश्यक आहे. एकलव्याच्या या नवीन विचारांना अनेक शिक्षण तज्ज्ञांची सहमती आहे. एकलव्यद्वारे केल्या जाणाऱ्या नवीन विचारांना मोठ्या प्रमाणात आत्मसात करण्याची गरज आहे. त्यामुळं शिक्षण योग्य दिशेनं रोचक आणि विचारांना वृद्धिंगत करणारं होईल. जेव्हा आयुष्यामध्ये सगळं काही कठीण वाटतं, मुश्किल वाटतं, तेव्हा आमच्या आजूबाजूला असं कोणीतरी भेटतच जो आपल्या अडचणींना सोडवायचा प्रयत्न करतो, अशक्य गोष्टीला शक्य करून दाखवतो. तर असंच कोणी तुमच्या आजूबाजूला असेल तर आम्हाला अवश्य कळवा, कारण तोच असेल आमचा नायक. आम्हाला आशा आहे आमच्यासाठी तुम्ही नवीन नायकाचा शोध घ्याल. आम्ही तुमच्यासाठी शोधत आहोत नवा नायक, नवीन संशोधन.